सूप पुरणार नाही ना फुलांना? फुलांना पुरेल पण ते ही आपट्याची पानं तिथे भरपूर झाड आहेत आणि हे आपले काकडीचे वडे बघा कसे फुललेत ते. असेल किचनमध्ये तुम्हाला मी दाखवते गंमत. तर जेवण बघा आजचं डाळ भात केलेला आहे, अंगडतोय मग एकदम मला काळजी वाटायला लागली. चला सकाळ झाली, सकाळ की नाही कधीच झालेली आहे. वाग्या इकडे बेटा, बघा तोंडात बॉल घेतला नाही आणि खेळतोय बॉलनी वाग्या. आज शेरू घरात आहे. चला चला ये. ह्या बालद्या का इथे लावून ठेवला. हे बघा गुलाब मस्त फुललं आहे माझ्या आवडीचं. बालद्या मला तर कुणालनी लावून ठेवलं असेल. ह्या बघा आता काय पाऊस पडणार आहे का? सगळं सिमेंटचं झालेलं आहेत ना, रोज थोडं थोडं घासायचं. चला ये वागुडी बॉल घेऊन ये बेटा, तर बॉल घेऊन ये तुझा. कुणालच्या बाबा गेलं तर आंघोळीला आणि आपली चूल बघा इथे पेटवले बाहेरच्या साईडला. आता घरात नाही चूल पेटवायची, नाही तर काळं होईल ना घर आपलं. चांगले पेटले. असं सगळ्यात पहिला आज आंघोळ करायची आणि देवपूजा आणि मग बाकीचं, म्हणजे नेहमी पण तेच असतं पण आज बाकीची सगळी कामं बाजूला ठेवलेली आहेत. हे आज महत्त्वाचं. चला मस्त चूल पेटले बघा, पाणी लगेच तापेल. चले बाबू इकडे, चिची नाही खायची. ती बघा ती वाळू पडली ना, थांबा ह्याला दम देते जरा. तर इकडे इकडे चल, चिची खायची नाही. तर बॉल घे तुझा बॉल. हे बॉल घेऊया तुझा बॉल कुठे आहे? ये चल इकडे या. हा पण तुझा बॉल माग्या. कसं शांत आहे का? कोणी चिटपाकरू कोणी नाही. हा गे, हा पण तुझा बॉल. हा पण टाकू लगे. गेला गेला गेला. घरात घेऊन चल, त्याला घरात घेऊन चला. होते खूप गरमी होते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज दसरा दिवस आहे ना, तर सगळ्यात आधी करायचे देवाची पूजा. फुलं काढायचे म्हणून चालले बागेमध्ये. आपल्याकडे ना गोंड्याची फुलं म्हणजे झेंडूची फुलं भरपूर आलेली आहेत, ती काढून घेऊया. आणि अजून पण दुसरं काय काय लागतं ना ते सगळं कुणालच्या बाबांना घेऊन आलेत मग अशी रानात जाऊन. तर गोंड्याची फुलं आतल्या साईडला भरपूर आलेले आहेत, म्हणजे तिथे भाजी लावलेली आहे ना तिथे बाहेरचं दिसतं ना, ते तुम्हाला मी दाखवते. हार बनवायचं आहे आणि देवासाठी पण लागतील ना. हे बघा आता ना भरपूर अशी रोपं आपल्याकडे आहेत ह्या गोंड्याची आणि कळ्या वगैरे पण आता भरपूर अशा आलेल्या आहेत. हे बघा आत्ताशी म्हणजे फुलाला सुरुवात झालेली आहे. कुणाच्या मला वाटतं आतमध्ये घुसलेच वाटतं. ते बघा आतल्या साईडला भरपूर आहेत तिथे. इकडं समोर बघा ते पिवळी फुलं असतात ना, तिथे भरपूर झेंडूची रोपं आहेत. तर समोर की नाही आपल्याकडे ह्याचं झाड आहे. कुठल्या मिरच्या? एक मिनटं जरा. राहतील त्यात ना. ती ह्या मिरच्या शेगलाची जरा अशी पानं काढून आतमध्ये सगळं गच्चड झालं ना, माहीत नाही पडत. सूप पुरणार नाही ना फुलांना. फुलांना पुरेल पण दबतील, फुलं तुटतील सगळे. ड्रम त्याच्यावर ठेव, मग तिकडनं घेऊया आपण. चल हे सगळं जमवायला टाईम देणार आहे भरपूर. ते आपण ते शेगलाची भाजी काढून घेऊया. चल बाबा इकडे फुले काढतो पण तर तिकडं समोर झाड आहे आपल्याकडे शेगळाचं. ते बघा तिथे आड्याजवळ. ते जरा उंच झालं आहे ना, आता कुणालची हाईट जास्त आहे, पटकन म्हटलं हात पोचेल. मग अशी मी गेली होती पण माझा हातच नव्हता पोचत. खाली कुणाल बघा गवत बिवत. पालेभाजी पाहिजे ना काहीतरी, म्हटलं शेगळाची करूया, मस्त लागते ना भाजी. कोवळी कोवळी कुणाला तोडायचं. थांब तुला मी दाखवते. हे बघा हां, हे वरती आहेत ना कोवळे कोवळे, ते तोड. हे बा असं बा हा कोवळा पाला आहे बघ, तुला दाखव. हा वाला पटकन वर लगेच तुटतोय ना.
हा हवा असा हवा दिसला हिरवा हिरवा. हा मग असाच पाहिजे. तर कुणालनी इथे घेतलेलं आहे मंदिर साफ करायला. तुम्हाला मी दाखवते काय काय जमा करून आणलं ते. देवासाठी आहे ना ते. ही आपट्याची पानं. तिथे भरपूर झाड आहेत आपट्याच्या पानांची. आणि हा भात, ही कुरडूची फुलं, हे सर्व लावतात, हार बनवतात गावच्या ठिकाणी. आणि ही आपल्या बागेतली फुलं. आवाज बंद. आता अजून आहेत भरपूर, पण आता इतकी म्हटलं भरपूर झाली आपल्याला. आता ह्याचं ना हार ओवायचं आहे. पटापट ना हार बनवून घेतो. अरे मी लेट उठते, माझ्या डोळ्याने माझ्या त्रास होतो रात्रभर. माझे डोळे माझे दिवसभर डोळे जरा डोळे बंद केले बरं वाटतं. त्याला पटापट हार ओवा. तू दरवायचा माप घेतला ना दरवायचा. आणि एक देवाला बस झाला हार. बस बस बस. गोंड्याची फुलं लागतातच ना दसऱ्याला. गोंड्याच्या फुलांचा मान. चलो बाबा, देवपूजा झाली आणि आता जेवणाची तयारी. ही बघा, ही शेवगाची भाजी म्हणजे शेवगा. ही चवळी टाकली भिजत, ह्याची भाजी करायची. हा पपई जाऊ दे साईडला. आणि काकडी, ह्याचे वडे करणार आहे. चला पटापट सगळी तयारी करून घेते आम्ही. चलो बाबा, जेवण की नाही सगळं झालेलं आहे. म्हणजे थोडंसं बाकी आहे. डाळ बनवली, ह्यात भाजी कडधानाची, ती आत्ता कुकरला बंद केलं आहे मी. इथे पालेभाजी आहे, सलाड बनवून ठेवलेलं आहे, ह्याच्यात भात आहे, मिरच्या तळायच्या बाकी आहेत. आणि वडे करायचे मात्र बाकी आहेत. बाकी सगळं जे असतं ते असं झालेलं आहे ते. आता हे मी इथे पीठ आहे ना मळून ठेवलं आहे. काकडीचे वडे एक 5 मिनटं ठेवते. आणि बाहेर तुम्हाला मी दाखवते कुणालचं काय चाललं आहे. हा बघा, शेरू इथे झोपला आहे, वाघ्या इथे झोपलेलं आहे. आणि देवपूजा कधीच करून झाली, पण कुणालने पूर्ण मंदिर सजवलेलं आहे. ती फुलं कशी उरली होती ना. छान केलं रे कुणाल, मस्त केलंस. त्याला वाटलं नको, पण नको आई मी करतो, मला करायचं आहे. म्हटलं कर. हां ते छान वाटते. पण चला. आणि हां झालं ना. हां देवाच्या पाया पडून घे. चला मी पटकन आहे ना पहिला आधी वडे करून घेते. आणि मग हे बघा भांडी पडले ती सगळी आवरायचे. पटापट करूया, कारण मला ना देवाला नैवेद्य पण दाखवायचं आहे, बाहेर वाडी पण ठेवायचे. तर बाहेर वाडी अशासाठी ठेवायचे, आम्हाला बघा सुवेर होता पितृपक्षामध्ये, त्याच्यामुळे जेवण काही ठेवता आलं नव्हतं बाहेर. त्याच्यामुळे आज दसरा दिवशी सगळं बाहेर जे आहे ना वाडी वगैरे आजच ठेवणार. मग कुणाच्या हातून ठेवून देणार. हे दरवर्षी असतं, पण ह्यावर्षी सुवेरामुळे राहून गेलं होतं. त्याच्यामुळे आजचा दिवस चांगला आहे, तर मला दोन्ही कामं आपली एकदम होऊन जाते. चला पटापट करूया, तेवढं तर बाकी आहे. मग कालपासून पपई काढून ठेवलाय, कुणालने बघा अजिबात खाल्ला नाही. असं आहे त्याचं. मला आवडत नाही पपई. आवडत नाही पण घरचं आहे ना खायचं. आणि हे आपले काकडीचे वडे बघा कसे फुललेत ते, मस्त एकदम गोड असतील. हा मग गोड गुळ टाकून करतात ना गोड वडे काकडीचे. आणि केळीच्या पानावर थापलेत ना, मागच्या साईडला बघा अशी डिझाईन येते पानाची. आणि छान असे फुललेत सगळे वडे. ते अजून करायचे बरेचसे. काकडी वडे, काकडीचे वडे, घारग्या काय बोलतात त्याला, घारग्या नाही घारगे बोलतात. घारगे सगळ्यांचेच वडे बनतील, दुधीचे बनतील, सगळ्याचे बनतात. आपल्या आपण कसले बनवले बघितलं. कातळाचे बनतील. आपण करायला गेलं तर सगळं करू शकतो. ऐकलं का? करायला गेलं मध्ये मिक्स करायचं आहे. असं मिक्स करायचं काय कुणाला तसं नाही होत. ते गाजरला पाणी सुटतं. हा गाजरला पाणी सुटतं, ते काहीतरी करायचं त्याच्यामध्ये. गाजर नाही होणार, गाजरला पाणी सुटणार, पराठा होईल गाजराचा. असं काय नाही, पाणी सुटायला पाहिजे काही जरूर नसतं. गुळ टाकतो ना आपण, गुळाच्या ह्याच्याने होतं. तर आता नाही झालं का ते मला वाटते. गरम किती होतंय. पंखा लाव मग. हा गॅस चालू आणि पंखा लावायचा. ते हवा खायची, तेव्हा हवा नाही लागत गॅसला. जेवणाचं बिया सगळं झालंय ना. झालंय सगळं. मग तुम्ही हे करून वाडी वापरायला घेऊ.
काढा वाडी काढा. हे घे पकड ताट पकड. नैवेद्य दाखवतात देवाला. कुणाल तू ते सूप घे. पाट घे हातात. हां न पाट न घेऊन बाहेर ठेव जा. ते आपण पक्ष्यांना दाणे घालतो ना तिथे ठेव. लेकाने मंदिर चांगलं केलं नाही ना. छान. दिवा पेटव ना जरा माचीसने. दिवाळीचं हे झालं वाटतं. टाक टाक तेल टाक. जरा ह्यांना ना देवाला नैवेद्य दाखवू दे. तोवर कुणाला ना बाहेर आहे ना वाडी ठेवते. हां इथे ठेव. हा चालेल. तिथे पक्षी येतात ना. हां तो सूप घेऊन ये आता जेवणाचा. दोघांच्या मध्ये घे. हा बस तिथे ठेव मध्ये. इथे ठेव. जागा आहे ना मोकळी. हा बस. पाणी सोडत आहे. पाया पडणी आहे. खाली वाक. ऊन बघा कसलं भयानक पडलंय ते. आमच्याकडे कावळे वगैरे नाही आहेत. हा कावळे नाही ना आपल्याकडे. आवळे बिले कोण नाही आमच्याकडे. पाखरं खातील. बाकीची आता दुसरी पाखरं येऊन खातील. चला झालं बाबा. देवाचं झालं ना का सगळ्यात मोठं काम झालं असं. हा बघा. हा ह्याच्यासाठी आमच्याकडे वाढी की नाही लवकर दाखवली माहिती का. मोठा आवळा. त्यांना वडे खायचे होते. त्यांना म्हटलं देवाला नैवेद्य दाखवून जेवे. दुसरा पण आतमध्ये असेल ना किचनमध्ये. तुम्हाला मी दाखवतेच गंमत. जेव्हा जेव्हा आमच्याकडे पुऱ्या आणि असे वडे बनतात ना तेव्हा तेव्हा हे असं असतं. हा बघा हा पण एक. हा म्हणून त्यांनी वाडी फटाफट दाखवली. हे वडे ना आमच्याकडे भरपूर आवडतात. म्हणजे कोणत्या पण प्रकारचे वडे पुऱ्या बनवलं का गरम गरम खाल्ले जातात. पण आज नव्हते खाल्ले ना म्हणून. चला आता ह्यांना काय जेवायला वाटते. कोशिंबीर घे. तर जेवण बघा आजचं डाळ भात केलेला आहे. हे आपले काकडीचे वडे गोड वड्या मिरच्या कोशिंबीर. ही चवळीची भाजी म्हणजे कडधान्य असं ना ते. ही आपली शेगळाची भाजी आणि ही शिराळ्याची भाजी. हे असं आजचं आमचं जेवण आहे. मला वाटतं ताक राहायला बनवायचं. ते जेवून झाल्यावरती बनवते. कुणाला घे चल बस. बस तिथं ठेव. तर कुणाला बस जेवायला सर. कसं झालं भाजी बिजी बघा जरा. शेगळाची भाजी बघा बघा शेगळाची. हे घे तो ताट. ही भाजी मला खावी होती. कोणती. शिराळ्याची. नाही नाही खायची. जराशी खा. थोडीशी खा. वडे वडे चांगले गोड झालेत बरोबर. सगळं बरोबर झालं मस्त. वडे आमचे मगाशीच खाऊन झालेत वाडी दाखवल्यानंतर. चला जेवू दे. कधी खाता असं. आग्या खाली बस. संध्याकाळ झाली म्हणजे मला वाटतं 4 4:15 झाले असतील. एक झोप काढून आहे ना आम्ही उठलो 3 आणि 2 झोपलेले आहेत घरामध्ये. 3 म्हणजे कोण. मी शेरू आणि भाग्या. हे बघा 2 आहेत. आज ना शेरूची तब्येत थोडीशी बरी नाही आहे. बरी नाही म्हणजे सकाळी ना तो उठला ना त्यापासून त्याचा पाय ना थोडासा लंगडत होता. आणि मला ही गोष्ट माहिती नाही कारण मी माझ्या कामामध्ये बिझी होती. दुपारी जेवायला गेले ना तेव्हा बघितलं तर हा लंगडतोय. मग एकदम मला काळजी वाटायला लागली. मग त्याला जरा म्हणजे थोडीशी लाडी गोडी सगळं केलं. पण आत्ता एकदम ओके आहे तो. बघा आता उभा राहतोय ना तो. तो बघा मागचा पाय आहे ना म्हणजे आता पाय त्याचा बरा झाला आहे. मग अशी तर इतका लंगडं होतं ना सकाळी त्याला चालायला पण असं त्याला त्रास होत होता. पण आता ओके. ते काय करतात 2 जातात ना बाहेर खेळायला आणि एकदा धावायला लागलं की असे धावतात ना बाप रे. म्हणजे इतका स्पीड असतो त्यांचा धावण्याचा दोघांचा पण. तुम्ही आत्ता इथे त्यांना बघितलं ना तर लगेच कुठे गायब आहे तुम्हाला माहीत पडणार नाही. असं इतका त्यांचा स्पीड आहे. काल पण ते मला वाटतं संध्याकाळी गेले ना खेळायला तेव्हा काय लागलं वगैरे असेल पायाला. किंवा पाय पण थकतात ना धावून धावून. त्याच्यामुळे सकाळी उठला तेव्हा त्याला पायाला त्या त्रास होत होता. पण आता एकदम ओके आहे. असंच मध्ये ना ह्याला भाग्याला झालं होतं एक 4-5 दिवसापूर्वी. तेव्हा मी बर्फ वगैरे शेकून त्याचा पाय ना तो झाला होता ओके. मला खूप चिंता लागली होती. पण आता ठीक आहे. तो कुठे गेला बघा. वाघुडीला सोडलेलीच नाही. हा वाघुडी ना रानटी यायले रानटी. त्याला जंगल हवं जंगल. हा बघ कुठं लपलाय शेरू. तो बघतोय आई वाघ्याला कधी सोडते म्हणजे मग आम्ही रानात जाऊया भटकायला ना. असे विचार चालू होते ना मनात.
चांगला झोप काढून उठलाय, मस्त असं ताणून झोपला होता मगाशी. ह्याला झोप जास्त आहे, भाग्या कमी झोपतो खूप, हा खूप झोपतो. आता पण बघा डोळे मिटतात. आत्ता भाग्याला सोडली ना मी, लगेच दोघं जण छू होऊन जातील लगेच जंगलामध्ये. आज नको, आज त्याच्या पायाला त्रास होतोय, म्हणजे आता ठीक आहे म्हणून त्यांना नाही सोडत आहे, इथेच राहू दे. मग थोडा अंधार झाला ना मग सोडेल, मग काय ते घराच्या बाहेर जाणार नाही मग. तिकडे आता आमचं ना मॅच बघायचं काम चालू आहे, आणि म्हणजे चहा पिता पिता दसरा आहे आज, जरा दसऱ्याच्या दसरा शुभेच्छा कसा- द्या. आज दसरा लोकांनी किती आनंदात सर्वांनी साजरा केला की नाही. आपण काय केलं? आपण आपला सीधा साधा सरळ गावाच्या नियमाप्रमाणे केलेला आहे दसरा. जेवायचं, चांगलं झालं जेवण बनवून खायचं, देवाला वाढी द्या. देवाला वाडी दाखवायची. झालं ना? झालं. कोण आला? कोणतरी आला. कुणाला आला वाटतं? शेपटी हलते याची ती. तिकडे बाथरूम गेला भ्यान चालू आहे आतमध्ये. गेला शेरू, तर पाय बरा झाला शेरूचा, आता बघ व्यवस्थित चालतोय बघ. पायाला काय त्यांचे जरा प्रेशर पडला की नाही नाही, मला वाटतं धावतात ना, धावून धावून ते पडला की धावायला. आता बघ कसं मस्त एकदम चालतोय. सकाळी मला एकदम काळजी वाटत होती, एवढं काय झालं त्या पायाला. त्याला आता थोडा पाय हलका टाकतो अजून. चला मग आता व्हिडिओची एंडिंग करूया. आपल्या यूट्यूब फॅमिलीला दसऱ्याच्या माझ्याकडून सर्व माझ्या संपूर्ण कुटुंबाकडून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. किती चुकतात बघा खूप बोलताना. साऱ्या. चुकतात म्हणजे जरा अडथळा येतो, आपल्याला ती प्रॅक्टिस नाही ना, सवय हा, नाही, जमत नाही बोलायला. सवय नाही. अजून काय नाही हो जमत, शूटिंग करायला पण जमत नाही, बोलताना पण वाचकायला होतं, म्हणजे कॅमेऱ्याच्या समोर. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना. ओय वागा शेरू, आता भुंकून भुंकून दमलाय बघा, आणि एकदम मस्त झालाय पाय त्याचा, ओके झालेला एकदम. आता धावून बिवून आले, धावून बिवून वेडे वाकडे धावतात ना, त्यांना त्रास होतो.